तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप सारे लोक मला मेसेज आणि कमेंट्स करत होते की वडवले काका यांचा इंटरव्ह्यू आणा, वडवले काका यांच्या कारखान्याला भेट द्या, वडवले काका यांच्या मूर्त्या दाखवा, त्यांनी कसं रंग दिलेल्या मातीच्या मूर्तीला ते दाखवा, त्यांनी कसं यावर्षी मूर्त्या बनवलेल्या, मूर्तीची पोज काय ते दाखवा. खूप साऱ्या लोकांचे कमेंट्स होते आणि फायनली मित्रो आज मी तो व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तुम्ही बघू शकता या मूर्त्यांना आता सध्या रंग देणे चालू आहे आणि काही मूर्त्या यांच्या कंप्लीटसुद्धा झालेल्या आहे. कंप्लीट झालेली मूर्ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेल. पण मित्रो त्याआधी जर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मित्रो व्हिडिओला लाईक करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तुम्ही बघू शकता अशी मातीची जिवंत मूर्ती तुम्हाला दिसून जाईल. तुम्ही इथे बारीक बारीक नक्षीकाम असतं आणि पूर्ण मातीची मूर्ती आहे. यामध्ये प्लास्टरचा काहीच उपयोग केलेला नाही आहे आणि पूर्ण मातीची मूर्ती आहे आणि मातीच्या मूर्तीचाच मान असतो. जर तुम्हाला प्लास्टरच्या मूर्त्या मिळत जरी असेल तर मित्र तुम्हाला एक विनंती आहे की प्लास्टरच्या मूर्त्या यूज नको करू, कारण ते पर्यावरणालाही हानिकारक आहे आणि त्यामुळे पर्यावरण दूषितसुद्धा होतं आणि त्या मातीच्या मूर्तीचाच मान असतो, प्लास्टरच्या मूर्तीचा मानसुद्धा नसतो. तुम्ही तर मित्र तुम्ही बघू शकता आईची ही सुंदर मूर्ती आहे आणि यावर आणखी काम झालेलं नाही आणि काम करायच्या आधीच ही मूर्ती किती सुंदर आहे, यावर अजून आणखी कलरिंग वगैरेचं काम होईल. त्यानंतर मित्रो ही मूर्ती आहे आणि या मूर्तीची पोज अशी आहे की शंकरजीचं शिवलिंगवर बहुतेक पाणी टाकणार आहे, बहुतेक असंच काहीतरी त्या देवीचं किंवा त्या मूर्तीचं पोज आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आईच्या मूर्तीला कलरिंगचं काम चालू आहे आणि अशाच प्रकारे कलरिंग केलं जातं मित्रो. त्यानंतर इथे देवीला बघू शकता ही मातीची मूर्ती आहे आणि पूर्ण यावर आणखी काम काहीच झालेलं नाही, बस मातीची मूर्ती बनवून ठेवलेली आहे. पण तुम्ही जर यांचे चेहरे बघू शकता असं वाटेल की ओरिजिनल चेहरा आहे की काय. आणि हे वाघाचं तर मला खूप वेगळाच वाटला, हा वाघ तुम्ही बघू शकता असं वाटतं की खरंच वाघ बसला आहे की काय तिथे. आणि वडवले काका फक्त दुर्गादेवीच नाही तर गणपती, शारदादेवी आणि दुर्गादेवीसुद्धा बनवतात. जर तुम्हाला ऑर्डर्स द्यायची असेल तर त्यांचा नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळूनच जाईल. ही वडवले काकांची यावरची सगळ्यात मोठी मूर्ती आहे आणि बघू शकता या टोपवर जेवढंही बारीक बारीक काम झालं आहे ते सर्व हाताने केलेलं आहे. आणि तुम्हाला जर मूर्ती ऑर्डर करायची असेल तर वडवले काकांचा नंबर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मूर्तीची ऑर्डर देऊ शकता. त्यानंतर मित्रो हा वाघ यावर्षीचा सगळ्यात जबरदस्त वाघ मला हा वाटला, कारण खूप सुंदर असा हा वाघ आहे. आणि मित्र हो तुम्हाला माहीत आहे का वडवले काकांची मूर्ती आपल्या यवतमाळच्या बाहेरच नाही तर महाराष्ट्राच्या सुद्धा बाहेर चालली, म्हणजे तेलंगणामध्ये यावर्षी काकांची मूर्ती चाललेली आहे आणि ही यवतमाळ वासियांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. तर नमस्कार भैया, त्यांना तर मराठी समजणार नाही तर तुम्ही सांगसा ट्रान्सलेट करून बोले तो समजेगा. भैया आपको ये जो पता चला तो आप अंदर कहाँ से हो आप, वैसे तेलंगाना से, तो महाराष्ट्र से हमारी जो देवी है यहाँ पर यवतमाल की इस बार तेलंगाना जा रही, तो आपको पता कैसे चला कि यवतमाल में ऐसे देवियाँ वगैरह मिलती है करके? मैं यवतमाल का हूँ. अच्छा, मैंने उनको बताया वहाँ पे हमारे यहाँ देवी एक नंबर बैठती, यवतमाल की देवी जो है नंबर वन पे है, मिट्टी की देवी पूरी मिलती है, वहाँ पे प्लास्टर ऑफ पेरिस की मूर्ति मिलती है, तो वो मूर्ति में ये मूर्ति में जमीन आसमान का फर्क होता है, मैंने उनको बताया. तो दो साल से वो कोशिश कर रहे थे कि यहाँ से मूर्ति ले जाना. अच्छा, और उनका ऑर्डर जो आता था गणपति के पीरियड में आता था तो यहाँ लेट हो जाता था, दो दिन पहले देवी चाहिए थी तो उसके लिए वो लेट हो जाते थे. मंगाता है जे अभी इस बार जबरदस्ती को भूल के मैं मग आता ही गाडी मध्ये जाईल लोड करून तेलंगणा की कसं? गाडीमध्ये जाईल, 4-7 गाडी में लेके जा रही है. आणि किती दिवस लागेल नेमका देवी पोहोचायला तिथे? तसं 8 घंट्याचा रन आहे. अच्छा, पेक्षा डबल, कारण गाडी स्लो न्यावं लागेल, गाडी बिलकुल स्लो लेके जाना पडेगा, शायद वो 16-17 घंटे लग जाएंगे. 17 घंटे. आपको कैसी लगी भैया मूर्ति हमारे यवतमाल की? मतलब ऐसे तो बहुत अच्छा है, हमको बहुत पसंद भी आया, अगली बार इसे और बड़ा मूर्ति लेने की कोशिश करेंगे हम, अगली बार जरूर आएंगे. ये हमारे जो पेंटर ना वडवाले काका, ये मतलब हमारे इधर पूरे फेमस है, ऐसा मूर्ति इधर मुश्किल से मिलता है और पूरा मिट्टी का होता है, प्लास्टर वगैरह कुछ यूज नहीं होता. तर मित्रो ही आहे ती मूर्ती जी आपल्या यवतमाळ मधून थेट तेलंगणा जाईल. वारंगल असं गाव आहे, ज्यांनी इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना काकांचा नंबर वगैरे कसा मिळाला, काकांचा ॲड्रेस वगैरे त्यांना कसा मिळाला. तुम्ही बघू शकता आपल्या यवतमाळ वासियांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या यवतमाळमधून
या मूर्त्या यवतमाळच्या बाहेरच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जात आहे. आणि देवीची ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे, त्यावर बघू शकता साज वगैरे, आणि असं वाटत आहे की आई दुर्गा भवानी थेट माझ्या नजरेच्या समोरच आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये तर इतकी सुंदर दिसत आहे, तर मित्रांनो तुम्ही एक कल्पना करा की जेव्हा मी हा व्हिडिओ जेव्हा एडिट करत होतो किंवा जेव्हा हा व्हिडिओ काढत होतो तेव्हा मला कसं वाटत असेल. असं वाटत आहे की ही देवी थेट माझ्यासमोर बसून आहे, बस मला साक्षात आईनं दर्शन दिलंच की काय. अशा प्रकारे ही देवीची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी मूर्तिकला वडवले काकांची आहे, आणि मला तर यावर्षी त्यांच्या मूर्त्या खूप जास्त आवडलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असेल तर कमेंटमध्ये. नमस्कार काका. नमस्कार. मागच्या वेळेस आपण गणपतीचा व्हिडिओ बनवला होता, खूप साऱ्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि कारण नवरात्राचे व्हिडिओज लोकं जास्त बघतात, तर आता आपण पुन्हा एक तुमची मुलाखत घेणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही तुमचं नाव आपल्या यवतमाळच्या लोकांना सांगून द्या. मी मूर्तिकार राजू वडवाले, आणि माझा काम जेव्हापासून मी चालू केलं वर्ष 1986 चालू केलेलं आहे. माझ्या वडिलांनी काम चालू केलेलं आहे, म्हणजे होईल आतावरून होते मागच्या वर्षी काम केलं. आता आमच्याकडे मडेपर्यंत काम केलं आमच्या होते, आणि मी आता मूर्त्या बनवून चालू आहे. अरे भैया कलरिंग सारखं बाकी आहे. आम्ही असं ऐकलं की ही देवी आपल्या यवतमाळच्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर चालली. हे आपलं वरंगल म्हणून गाव आहे हैदराबादपासून. हो हो. तसं आज दुपारी 2:00 मग तिला आणि एक नागपूर म्हणजे तुमच्याजवळे आपल्या यवतमाळच्याच नाही तर यवतमाळच्या बाहेरच्या सुद्धा आता देव आहे. त्याच्यापाशी बाहेरगावचे देव आहे फक्त यवतमाळच्या दोन्ही. जर तुम्हाला कुणाला जर आपल्या गणपती बाप्पांची किंवा देवीची जर ऑर्डर द्यायची असेल तर काकांचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेससुद्धा मी देणारच आहे, आणि तुम्हाला स्क्रीनवरसुद्धा दिसत असेल. जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी गणपती दुर्गा देवी तणच जरी पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे मिळून जाईल. सगळ्याच प्रकारचे इथे सुविधा तुम्हाला पाहिजे असते तिथे मिळून जाईल, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी तुम्हाला दिलेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा, आणि याच प्रकारे तुम्हाला आणखी नवरात्राचे व्हिडिओ मिळतच राहील. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक नसेल केले तर त्या बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून नवरात्रीचे सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळतच राहील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच.